बापूसाहेब महाराज पुण्यतिथी निमित्तान झालेल्या नगराध्यक्ष चषक स्पर्धेत वाडीचे नगराध्यक्ष श्रद्धाराजे भोसले, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, माजी नगराध्यक्ष संजू परब आणि नगरसेवक अजय गोंदावळे यांच्यात कॅरमचा डाव रंगलो। राजकारणात धुरंधर असणाऱ्या परब आणि निरवडेकरांनी कॅरमचा यो डाव जिंकलो, पण नगराध्यक्ष श्रद्धाराजे शेवटपर्यंत पुराण उरले। ब्लॉक करून टाकला राईट। आता हॅट्रिक। अजय फक्त क्वीनच्या मागे या। साहेब ठीक आहे साहेब आमचे लांबचे अरे वा आज पार्टी पार्टी। मॅडमांचे अरे ती हा चला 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 बोला लागला मॅडम।